मालवण आंगणेवाडी येथील प्राथमिक शाळेजवळ सुलभ प्रसाधन गृह कामाचा लोकार्पण सोहळा। प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री नारायण राणे, मंत्री सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग भारत सरकार, माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण, मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग यांच्या शुभ हस्ते आणि माननीय नामदार श्री दीपक केसरकर, मंत्री शालेय शिक्षण मराठी भाषा महाराष्ट्र राज्य तसेच माननीय खासदार श्री विनायक राऊत लोकसभा सदस्य, माननीय आमदार श्री निरंजन डावखरे विधान परिषद सदस्य, माननीय आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे विधान परिषद सदस्य, माननीय आमदार श्री अनिकेत तटकरे विधान परिषद सदस्य, माननीय आमदार श्री नितेश राणे विधानसभा सदस्य, माननीय आमदार श्री वैभव नाईक विधानसभा सदस्य, माननीय श्री किशोर तावडे जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत शुक्रवार दिनांक 26 जानेवारी 2024 दुपारी 12 वाजता या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय। आपले विनीत श्री शरद राजभोज, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कोकण, श्रीमती छाया नाईक, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ रत्नागिरी, श्री अजय कुमार सर्वगोड, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली, श्री अजित पाटील, सहाय्यक अभियंता श्रेणी 1 सार्वजनिक बांधकाम उपविभाग मालवण, समस्त आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी।